हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत पुरी भाजी। सो पुरी भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते आज आपण बघूयात। इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, अर्धा वाटी गरा आणि थोडंसं मीठ। आता व्यवस्थित हे पीठ मळून घेऊयात। पीठ आपण जरासं घट्टमध्ये मळून घेऊयात। पीठ जर पातळ झाल्यानंतर ना पुऱ्या ज्या आहेत ते जास्त तेल वळून घेतो। सो पीठ आपण थोडंसं घट्टमध्ये मळून घेऊयात। आता आपण पुरी भाजीची भाजी तयार करून घेऊयात। इथे मी तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलेले आहेत। त्यानंतर ना कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि 2 हिरवी मिरची। व्यवस्थित ते भाजून घ्या। भाजून झाल्यानंतर ना त्यात हळद आणि चटणी टाकून घेऊयात। मी इथे तुपाच्या फोडणीमध्येच हळद आणि चटणी मिक्स करून घेतलेलं आहे, बिकॉज आपल्याला जी ओरिजिनल टेस्ट आहे ती भेटेल। त्यानंतर मी इथे कांदा आणि टमॅटो थोडासा मिक्स केलेला। हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्या आणि त्यानंतर 2 मिनिटासाठी स्टीम करा। स्टीम करून झाल्यास त्यामध्ये उकडलेले बटाटे ॲड करून घ्या। व्यवस्थित मिश्रण मिक्स करून त्यामध्ये उकळलेलं पाणी ॲड करा। आता मी त्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे। ही भाजी आता आपण 7 ते 8 मिनिटं गॅसवर वाफवून घेऊयात। आता आपण पुरीची तयारी करून घेऊयात। इथे मी थोडंसंच पीठ लावलेलं आहे। अशा पद्धतीने लाटून घ्या आणि अशा पद्धतीने पुरीचे आकार तयार करून घ्या। इथे मी घेतलेलं आहे तेल। तेलामध्ये अशा प्रकारे पुऱ्या तळून घ्या। अशा प्रकारे आपली पुरी भाजी तयार झालेली आहे। तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। बाय बाय।